नमस्कार, मी माधवी, माधवीज किचन मध्ये
टाकलं नाही तर ते एकदम सुकं होऊन जळण्याची शक्यता असते. आता आपल्याला भात वेगळा शिजून घ्यायचा आहे. त्याच्यासाठी मी इथे अर्धा किलो बासमती राईस घेतले. स्वच्छ धुवून अर्धा तास धुवून ठेवायचे. मीठ लागणार. जेव्हा आपण राईस कुक करू ना तेव्हा आपल्याला हे साहित्य टाकायचं. त्यात मीठ, 9-10 मिरे, 4-5 लवंग, 2 दालचिनीचे तुकडे, 3 तेजपत्ता, थोडा पुदिना आणि कोथिंबीर. बिर्याणीसाठी आपल्याला पहिले राईस कुक करून घ्यायचा आहे, शिजवून घ्यायचा आहे. त्यासाठी हे पाणी ठेवलेलं आहे. त्यात मी तेजपत्ता, मिरी, विलायची, दालचिनी आणि थोडा कोथिंबीर आणि थोडा पुदिना आणि 1 चम्मच मीठ. ते छान उकळी येऊ द्यायचं. उकळलं की मग त्यात तांदूळ घालायचे. तांदूळ मी धुवून भिजत ठेवलेले अर्धा तास. आता हे बघा आपलं पाणी बॉईल झालेलं आहे. आपण हा 1 तास बासमती राईस भिजवून ठेवलेला होता तो आता आपण यात टाकूया. हा आपल्याला पूर्ण कुक करायचा नाही आहे. पहिले एक लेयर थोड्या 50% कुक झाला की टाकायची भाज्यांवरती आणि नंतर मग दुसरी लेयर 70-80% कुक झाला की मग बाकीचा तो आपण जेव्हा दम देतो तेव्हा तो शिजतो. तर आता आपण याला थोडं शिजवून घेऊया. एकदम पूर्ण शिजवायचं नाही, अर्ध शिजवायचं आहे आपल्याला. हे बघा आता आपला राईस छान कुक झालाय 50%. आता आपण याला एक लेयर टाकूया. हे बघा आपण हे भाज्या त्यात पाणी टाकलेलं आहे उकळलेलं, त्यावरती हे एक लेयर टाकून घ्यायची. अजून 2 मिनिटांनी पुन्हा दुसरी लेयर. आता आपण हे गॅस बंद करतोय आणि हा पूर्ण राईस यावरती असं छान लेयर करून घ्यायची. छान सर्व बाजूंना पसरून घ्यायचं छान. पूर्ण राईस यात टाकून घेतो. हे बघा आता छान लेयर दिलेली आहे भाताची पूर्ण. आता आपण याच्यावरती टाकणार हा तळलेला कांदा आणि थोडी पुदिन्याची पानं, कोथिंबीर आणि हा फ्राय केलेला काजू. आणि आता याच्या साईडला हे दुधात मी केसर टाकून ठेवलेलं ते पाणी. तूप टाकायचं 2 चमच. आता आपलं हे सगळं रेडी आहे. आता आपण याला झाकून ठेवणार आणि एक अर्धा तास दम येऊ देणार. हे बघा भिजवलेली कणिक घेऊन सर्व बाजूला असं सील करून घ्यायचं. आता
प्लेट ठेवायची याच्यावरती आणि हे छान व्यवस्थित प्रेस करू. आता आपण हे गॅसवरती ठेवूया. पहिले 5 मिनिट एकदम हाय फ्लेमवरती, नंतर 25 मिनिट आपल्याला स्लो फ्लेमवरती छान दम येऊ द्यायचा आहे. आपण हैदराबादी बिर्याणी बनवत आहोत. बिर्याणी ही हैदराबादची खूप प्रसिद्ध आहे. बघा आता आपण हे गॅसवरती ठेवलंय. एक 5 मिनिट हाय फ्लेमवरती ठेवायचं आणि 25 मिनिट स्लो फ्लेमवरती ठेवायचं. आपल्याला छान दम येणार. बनवणार आहोत बिर्याणी सोबत दही रायता. तर आपल्याला इथे मी एक बाउल दही घेतलेला आहे, छान फेटून घेतलेला आहे विस्करनी. त्यात आपण टाकणार कांदा कापलेला, थोडी मिरची ऑप्शनल आहे, तुम्हाला नको असेल तर नाही, थोडी चांगली लागते चवीला. आणि गाजरचा किस घेतलेला आहे, एक छोटी वाटी. आणि इथे मी साधं मीठ आणि काळं मीठ, सेंधव मीठ घेतलेलं आहे. कोथिंबीर आणि पुदिना. कोथिंबीर आणि पुदिना. आणि आता थोडी साखर, सगळ्या चवी बॅलन्स करायला. तुम्हाला नको असेल तर तुम्ही अवॉइड पण करू शकता, पण थोडी साखर टाकल्याने छान आंबट गोड चव येते. हे रायता आपण बिर्याणी सोबत सर्व करू. हैदराबादी बिर्याणी सोबत हे रायता दहीचा आणि मिरची का सालन आणि बिर्याणी ही इथली स्पेशल डिश आहे. आता आपण अर्धा तास झालेला आहे. आपण हे आता उघडून घेऊया. हे बघा, आपली बिर्याणी आता रेडी आहे. किती सुंदर कलर आलेला आहे आणि छान शिजून आलेली आहे. आता आपण हे सर्विंग डिश मध्ये काढूया. हे बघा, आता आपली बिर्याणी तयार आहे. हैदराबादी बिर्याणी एकदम सुंदर चविष्ट झालेली आहे. त्याच्यासोबत आपलं दह्याचं रायता आणि मिरची का सालन. मिरचीच्या सालनची रेसिपी आपण पुढच्या व्हिडिओत बघूया. तुम्ही हे हैदराबादी बिर्याणी, व्हेज बिर्याणी एकदा नक्की करून बघा. तुम्हाला जर ही माझी रेसिपी आवडली असेल तर माझी लाईक करा, जास्त कमेंट्स करा, कशी झाली ते करून बघा आणि शेअर करा जास्तीत जास्त. आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. तुम्ही जर पहिल्यांदा बघत असाल माझं चॅनल तर बेल आयकॉनला क्लिक करून मी पुन्हा नवीन ज्या रेसिपीज आणेल तुमच्यासाठी त्या तुम्हाला लवकर कळतील, नोटिफिकेशन येईल. तर धन्यवाद.